मुगलाई चिकन। तर मुगलाई चिकनसाठी इथे मी घेतलेले आहे 1.5 किलो चिकन, जे मी स्किनसोबत घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 पाण्याने। आता इथे मी तुम्हाला सांगते साहित्य। इथे घेतलेलं आहे मी अर्धा किलो दही, हे 1.5 किलो आहे म्हणून मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे। तर आपण सगळ्यात आधी जे आहे ना दही ॲड करून घ्यायचं आहे पातेल्यात, ज्याच्यात आपण चिकन मॅरिनेट करणार आहोत। हे पहा, चिकन आपण साईडला ठेवूया। हे पहा, आता मसाले आपण ॲड करणार आहे दह्यामध्ये। तुम्ही चिकनला पहिले मसाला लावून घेऊ शकता किंवा दहीमध्ये ॲड केले तरीही चालतील। तर इथे मी घेतलेली आहे 4 चमचे मिरची पावडर, ही जास्त तिखट मिरची पावडर नाही आहे। 3 चमचे धणे पावडर, 2 चमचे जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा काळी मिरी पावडर आणि अर्धा चमचा हळद। आता आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे 4 चमचे आलं लसणाची पेस्ट। ही मी घरगुतीच पेस्ट केलेली आहे। 2 गड्डे लसणाचे घेतले आणि 1 इंच आलं थोडंसं पाणी टाकून पेस्ट करून घेतली। आता आपण हे दह्याला व्यवस्थित असे मसाले लावून घ्यायचे आहेत। आणि आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे आपलं चिकन। या मॅरिनेटमध्ये आपण चिकन, जितके चिकन आहे त्यानुसार मीठ टाकायचं आहे। आपण ह्याच्यामध्ये चिकन ॲड करायचं आहे। त्याच्या आधी आपण हे मीठ मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं मॅरिनेटमध्ये। हे पहा, छान असं मिक्स केलेलं आहे। आता आपण चिकन जे आहे ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे। मी स्किन सोबत घेतलेला आहे, तुम्ही विदाउट स्किन पण घेऊ शकता, तुम्हाला जसं आवडत असेल तसं घ्या। मी हाताने शक्यतो सगळा मसाला लावा, म्हणजे व्यवस्थित जे आहे ना चिकनला मसाला लागला जाईल। हे बघा, हाताने लावलं ना तर काय होतं, व्यवस्थित मसाला लागला जातो पूर्ण चिकनला आणि चिकन छान असं मॅरिनेट होतं। हे पहा, आता चिकन व्यवस्थित मॅरिनेट आता आपण मी लावून घेतलेलं आहे। हे कमीत कमी आपल्याला 1 तासभर हे चिकन मुरवत ठेवायचं आहे, मॅरिनेट करून असंच ठेवायचं आहे। हे पहा व्ह्यूअर्स, मुगलाई चिकनसाठी इथे मी आता मसाला काढणार आहे। तर इथे मी घेतलेले आहेत 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 10 ते 15 बदाम आणि 8 ते 10 काजू। तुम्ही ह्याच्याऐवजी काजू आणि मगजबी पण घेऊ शकता किंवा बदाम मगजबी घेतले तरीही चालतील। आता इथे मी काजू, बदाम आणि हिरवी मिरची घेतलेली आहे। आणि मी इथे घेतलेले आहेत, हे पहा बघू शकता, उभे चिरलेले 8 कांदे। 8 कांदे ह्याच्यासाठी, कारण आपलं जे चिकन आहे ते 1.5 किलो आहे, त्यामुळे मी इथे घेतलेले। आता आपण कांदे छान असे ब्राऊन करणार आहे। इथे मी कढई तापत ठेवलेली आहे। तुम्ही डायरेक्ट डीप फ्राय पण करू शकता पातळ चिरून, पण आता मी फक्त ब्राऊन करून घेणार आहे, डीप फ्राय करणार नाहीये। हे पहा, इथे सगळ्यात आधी ना आपण काजू आणि बदाम थोडेसे भाजून घेणार आहे। अगदी हलके असे फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे भाजून घ्यायचे आहे। मुगलाई म्हटलं की काजू बदाम येतातच आणि टेस्ट पण खूप छान लागते, त्यामुळे नक्की ॲड करा। पहा, हलकी आता काजू बदाम छान असे रोस्ट झालेले, तर आपण हे काढून घ्यायचे आहे एका प्लेटमध्ये। हे पहा, आता जर तुम्ही कमी चिकन घेणार असाल तर कांदे तुम्ही कमी पण घेऊ शकता। आता पहिले आपण कांदे हलकेसे कोरडेच भाजायचे आहेत आणि नंतर ह्याच्यामध्ये तेल ॲड करून मग फ्राय करायचे आहेत। तेल ॲड करून व्यवस्थित ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचे। हे पहा, इथे हलके असे आपले ना कांदे परतले। तर आता आपण ह्याच्यामध्ये 1 छोटा चमचा तेल ॲड करणार आहे आणि आता तेलावरती हे कांदे छान असे ब्राऊन करायचे आहेत आपल्याला।
व्यवस्थित असे भाजून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, मी इथे कांदा छान असा भाजून घेतलाय. आता हा पण थंड करायचा आहे आणि त्यानंतर हा मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. या कलरवरती तुम्हाला कांदा काढायचा असेल, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डीप फ्राईड करून पण वापरू शकता. हे पहा व्ह्यूअर्स, इथे आता आपण मुगलाई चिकनसाठी पातेलं घेतलेलं आहे मोठं. त्याच्यात मी टाकलेले आहे 4 चमचे तेल आणि हे आहेत खडे गरम मसाले. तर इथे मी घेतले आहे चक्री फूल, 1 दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा, 5-6 काळी मिरी, 2 हिरवी वेलची आणि 1 काळी वेलची. तुमच्याकडे जे गरम मसाले अवेलेबल असतील ते टाकले तरी चालते. आणि गरम मसाला आपण थोडेसे फ्राय करायचे 10 सेकंद. आता याच्यात ॲड करायचे 2 बारीक चिरलेले टोमॅटो, टोमॅटो छान असे आपल्याला मऊ करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे मी कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ही आहे काजू, बदाम आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. हे पहा, आता आपले टोमॅटो छान असे सॉफ्ट झालेले आहे. तर इथे मी ॲड करते काश्मीरी मिरची पावडर. ही आपण कलरसाठी ॲड केली आहे. ह्या मिरची पावडरमुळे ना ग्रेव्हीला खूप छान कलर येतो. त्यामुळे तुमच्याकडे जर असेल तर नक्की ॲड करा. आता आपण ह्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करणार आहोत. हे पहा, आता आपण आपलं मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि चिकन छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलावरती. हाय फ्लेमवरती छान असं चिकन फ्राय करून घेऊया. आता आपण व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हे पहा किती छान कलर आहे. काश्मीरी मिरची पावडरमुळे खूप छान कलर येतो. असेल तुमच्याकडं तर नक्की ॲड करा. आपण हे चिकन छान मिक्स केलं तर आता आपण हे झाकण ठेवून 5 मिनटं हे शिजवून घ्यायचे, फक्त 5 मिनटं. हे पहा, आपण हे 5 मिनटं छान असं चिकन जे आहे ते परतून घेतलं आहे. झाकण ठेवून 5 मिनटाला शिजवलं आहे. तर बघा ह्याला किती छान असं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये आपण ॲड करायचे आहे काजू, हिरवी मिरची, बदाम आणि कांद्याची पेस्ट. म्हणजे ही पेस्ट पण छान अशी परतली जाईल. आता पेस्ट ॲड करून आपण ह्याच्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. त्याच्या आधी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. मिक्सरचं भांडं विसरलेलं. तुम्हाला ह्याच्यामध्ये जितकी घट्ट पातळ ग्रेव्ही हवी असेल तितकी तुम्ही बनवू शकता. तर मी हे व्यवस्थित मिक्स करते. आपण ह्याच्यात आणखीन पाणी ॲड करायचं आहे, कारण खूप घट्ट आहे. शिजल्यानंतर आणखीन जास्त घट्ट होईल. त्यामुळे आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. ते इथे मी 1 तांब्या पाणी ॲड करते. हे पहा, आता आपण हे चिकन आहे ना छान असं शिजवून घ्यायचं आहे. आपण जी पेस्ट टाकली आहे त्याच्यासाठी आपण मीठ टाकायचं आहे, कारण पहिले आपण मॅरिनेट करताना मीठ टाकलेलं आहे. तर त्याची पेस्ट आपण टाकली आणि पाणी त्याच्यापुरतं मीठ ॲड करायचं आहे. हे पहा, मीठ टाकलेलं आहे मी. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे चिकन छान असं
शिजेपर्यंत झाकण ठेवून थोडीशी वाफ जायला जागा ठेवायची आहे आणि हे चिकन 15 मिनटं हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, आता ना आपलं चिकन शिजते, त्याला 10 मिनटं झालेली आहेत. तर आता आपण काय करणार आहे, ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे 1 मोठा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा कस्तुरी मेथी. हे पहा, हे आपण ॲड करून आता चिकन परत शिजवून घेणार आहे. हे पहा, गरम मसाला आणि कस्तुरी मेथी टाकल्यावर किती छान आपली जी भाजी आहे ती शिजतीये चिकनची. आणि आपण आता ही फक्त आणखी 10 मिनटं शिजवणार आहे. त्यात आपलं चिकन एकदम छान आणि सॉफ्ट शिजून जाईल. फक्त थोडीशी गॅप ठेवायची आहे म्हणजे भाजी उतू जाणार नाही. आता आपण आणखीन 10 मिनटं शिजवून घेतली की आपली मुगलाई चिकन तयार आहे. हे पहा, ही ग्रेव्ही जी तुम्हाला दिसतीये ही आत्ता पातळ वाटतेय, थोडीशी थंड झाली की ही घट्ट होते. तर मुगलाई चिकनची छान अशी रेसिपी तयार आहे. तर आता ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं गरमागरम मुगलाई चिकन कसं दिसतं ना, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. हे चिकन तुम्हीही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.